आजचा तास आपला हा तिसरा तास आहे. याच्या आधी 2 लेक्चर्स आपले झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्याच काही गोष्टी बघितलेल्या आहेत. जे बेसिक्स आहेत इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे, त्यामध्ये त्याचे डेफिनेशन असेल किंवा बाकी ज्या काही गोष्टी असतील त्या आपण आत्तापर्यंत बघितलेल्या आहेत. त्यानंतर आता आज आपण जो काही राहिलेला भाग आहे तो बघणार आहे. जसं की लास्ट लेक्चरला आपण ऑपरेटिंग सिस्टीमपर्यंत भाग बघितलेला आहे. आता इथून पुढे आपण बघणार आहोत की म्हणजे काय किंवा नेटवर्किंग काय असतं. बघूया आपण पहिल्यांदा कॉम्प्युटर नेटवर्क चं इंट्रोडक्शन बघूया. इट इज अ ग्रुप ऑफ इंटरकनेक्टेड कॉम्प्युटर्स और डिव्हाइसेस टू हॅव कम्युनिकेशन विथ देमसेल्व्स. बघा, आता नेटवर्किंग करायचं म्हटलं तर 2 डिव्हाइस किंवा एकापेक्षा जास्त डिव्हाइसमध्ये आपण ते नेटवर्किंग करत असतो. इथे दिले बघा, इट इज अ ग्रुप ऑफ इंटरकनेक्टेड कॉम्प्युटर्स. एकापेक्षा जास्त कॉम्प्युटर त्याच्यामध्ये जे कनेक्ट असतील त्याला आपण नेटवर्किंग करू शकतो थोडक्यात. कम्प्युटर नेटवर्क कन्सिस्ट अ कलेक्शन ऑफ कॉम्प्युटर्स. एखाद्या नेटवर्कमध्ये किंवा एखाद्या कॉम्प्युटर नेटवर्कमध्ये काय कन्सिस्ट होतं? अ कलेक्शन ऑफ कॉम्प्युटर्स, printers and other equipments that connected together so that they can communicate with each other. आता हे नेटवर्किंग करायचं असतं कशासाठी? तर पहिली गोष्ट बघा की कॉम्प्युटरमध्ये जे काही कनेक्शन आहे, थोडक्यात प्रिंटर असेल किंवा कॉम्प्युटर्स आहेत किंवा त्याचे जे काही इक्विपमेंट्स आहेत ते एकत्रितपणे जॉईन करायचं आणि त्याच्यामध्ये जे काही कम्युनिकेशन आहे ते करण्यासाठी आपण नेटवर्किंग करत असतो. किंवा जे काही आपले फाईल्स वगैरे आहेत किंवा रिसोर्सेस आहेत ते शेअरिंग करण्यासाठी आपण नेटवर्किंग करत असतो. आता टाइप्स ऑफ नेटवर्क्स, यामध्ये 3 टाइप्स आहेत. देर आर 3 टाइप्स ऑफ नेटवर्क बेस्ड ऑन जिओग्राफिकल एरिया दे कवर. तर 3 मेन पॉईंट्स, 3 मेन टाइप्स आहेत, लॅन, मॅन आणि वॅन. द एंटायर यूज ऑफ implementation of these types depends upon geographical area they cover. That is, LAN covers smallest area, MAN covers larger than LAN, and WAN comprises the largest of all. बघा, जसं की प्रत्येकाची जी काही लिमिट आहे ती इथे दिलेली आहे. जसं की LAN जे आहे तो थोडासाच एरिया कव्हर करतो. त्यानंतर MAN कव्हर्स an area larger than LAN पेक्षा MAN हा थोडासा जास्त भाग कव्हर करत असतो आणि WAN सगळ्यात मोठा असतो, लार्जेस्ट आहे. तर पहिलाच भाग बघूया आपण, लोकल एरिया नेटवर्क. लोकल एरिया नेटवर्क LAN covers smaller geographical area. Size is limited to a few kilometers and are privately owned. बघा, LAN जो एरिया आहे म्हणजे LAN जेवढा एरिया कव्हर करतो तो किती आहे? लिमिटेड टू अ फ्यू किलोमीटर्स, काही किलोमीटर अंतरावरतीच ही LAN जी आहे ती कव्हर करत असते. अँड प्रायव्हेटली ओन्ड म्हणजेच LANचे जे काही नेटवर्क्स असतात ते प्रायव्हेट असतात थोडक्यात. युजेज एरिया इज लिमिटेड म्हणजे त्याचा यूज सुद्धा लिमिटेडच आहे. टू एरियाज सच ॲज ऑफिस, बिल्डिंग, होम, हॉस्पिटल, स्कूल्स एक्सेट्रा. बघा, जिकडं तुम्ही बघाल जसं की बिल्डिंगमध्ये किंवा होममध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये तेवढ्यापुरतंच मर्यादित नेटवर्क इथं अवेलेबल असतं आणि ते प्रायव्हेटलीच असतं. जसं की बिल्डिंगमध्ये एखादे असेल तर ते सुद्धा प्रायव्हेट झालं, होममध्ये आहे तर ते सुद्धा प्रायव्हेट झालं, स्कूलमध्ये असेल ते सुद्धा प्रायव्हेटलीच झालं आणि तेवढ्याच अंतरावरतीच ते मर्यादित असतं. इट कवर्स अ शॉर्ट डिस्टन्स अँड सो द एरर अँड नॉईज आर मिनिमाइज्ड. LAN इज इझी टू सेटअप. बघा इथं काय सांगितलं आहे, इट कवर्स अ शॉर्ट डिस्टन्स. हे काय करतं? शॉर्ट डिस्टन्स एरियाज कव्हर करत असतो. सो म्हणून काय, द एरर्स अँड नॉईज म्हणजे त्याच्यामध्ये जे काय प्रॉब्लेम्स येणारे आहेत नेटवर्किंगमध्ये ते सुद्धा कमी झालेले असतात. मिनिमाइज म्हणजे काय, कमी झालेले असतात.
आणि लॅन इज इझी टू सेटअप. लॅन ही सेटअप करायला खूप इझी आहे. डेटा ट्रान्समिट ॲट व्हेरी फास्ट रेट ॲज द नंबर्स ऑफ कॉम्प्युटर्स लिंक्ड आर लिमिटेड. बघा याच्यामध्ये अशा प्रकारच्या नेटवर्क, लॅन प्रकारच्या नेटवर्कमध्ये डेटा जो आहे तो फास्ट असतो. थोडक्यात फास्ट रेटनं ट्रॅव्हल केला जात असतो. आणि जेवढे तुम्ही कॉम्प्युटर्स त्याच्यामध्ये ॲड कराल किंवा जेवढे डिव्हाइस ॲड कराल तेवढे त्याचं जे काय स्पीड आहे ते डिवाइड होणार आहे. बघा, इट इज अ लेस एक्सपेन्सिव्ह हार्डवेअर अँड मेंटेनन्स कॉस्ट इज ऑल्सो लो. बघा, इट इज लेस एक्सपेन्सिव्ह हार्डवेअर म्हणजे काय, याच्यामध्ये जे काय हार्डवेअर्स लागतात ते कसे आहेत, लेस एक्सपेन्सिव्ह आहेत म्हणजे कमी खर्चिक आहेत थोडक्यात. अँड मेंटेनन्स कॉस्ट इज ऑल्सो लो, आणि याची जी काय दुरुस्तीचा खर्च आहे तो सुद्धा कमी आहे. तर अशा प्रकारे हा लॅन आपण बघितला. यानंतर आहे मॅन, मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क. मॅन इज लार्जर एरिया दॅन दॅट ऑफ लॅन अँड स्मॉलर एरिया कम्पेअर्ड टू वॅन. म्हणजेच काय बघा, लॅनपेक्षा मॅन हे थोडंसं लार्जर आहे आणि वॅन आपण नंतर बघूयाच. ठीक आहे, तर एक लक्षात ठेवा की मॅन हे लॅनचं बिगर व्हर्जन आहे. ओके, इट कनेक्ट्स टू ऑर मोर सेपरेट कॉम्प्युटर्स दॅट रिसाइड इन द सेम ऑर डिफरंट सिटीज. काय सांगितलं बघा, याच्यामध्ये काय कनेक्ट करू शकतो आपण, टू ऑर मोर सेपरेट कॉम्प्युटर्स दॅट रिसाइड्स इन द सेम ऑर डिफरंट सिटीज. एका सिटीमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या सिटीमध्ये जे डिव्हाइस असतील किंवा कॉम्प्युटर असतील हे कनेक्ट करायचं काम हे मॅन करत असतं. इट कवर्स लार्ज जिओग्राफिकल एरिया अँड मे सर्व्स ॲज अन ISP. ISP म्हणजे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. म्हणजे काय, एक मोठा जिओग्राफिकल एरिया, जसं की एक लक्षात घ्या की सिटी टू सिटी, एखादी सिटी तुम्हाला जोडायची असेल किंवा एखादं गाव जोडायचं असेल पूर्ण, तर हे आपण मॅनच्या कनेक्शनद्वारे करू शकतो. इट इज हार्ड टू डिझाईन अँड मेंटेन मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क. इट इज हार्ड टू डिझाईन अँड मेंटेन. बघा, जसं की लॅन हे कसं सोपं होतं, इझी टू सेटअप होतं, पण मॅनचा सेटअप करायला खूप अवघड आहे आणि मेंटेन करायला सुद्धा खूप अवघड आहे. एक्झाम्पल्स ऑफ मॅन. Examples of MAN are the part of the telephone company network that can provide a high-speed DSL line to the customer or the cable TV network in a city. तुम्हाला आता याचं एक्झाम्पल तुम्हाला दिसतच असेल की जे आपले टेलिफोन लाईन्स आहेत बघा. ठीक आहे, त्याची जी काही लाईन असते त्याचं मेन ऑफिस कुठं आपल्या गावामध्ये असेल, पण तिथून त्याचं मेन ऑफिस जे आहे ते सिटीमध्ये असतं. आणि त्याच्यापेक्षा पुढे आपण बघूया की जी केबल TV आपण बघतो रोज, ती सुद्धा आपण त्याचं मेन ऑफिस बाहेर असतं, सिटीमध्ये असतं, तिथून आपल्याला ती केबल आपल्याकडे जॉईन झालेली असते. म्हणजेच असे काही जॉईन गावं किंवा सिटी जॉईन करायचे असेल तर मॅन प्रकारचं नेटवर्क आपण यूज करतो. यानंतर येतो पुढचा वाईड एरिया नेटवर्क, वॅन. वाईड एरिया नेटवर्क इज अ कॉम्प्युटर नेटवर्क दॅट एक्सटेंड्स द ओव्हर अ लार्ज जिओग्राफिकल एरिया. काय सांगितलं बघा, हा जो वॅन आहे हा खूप मोठा जिओग्राफिकल एरिया कव्हर करत असतो. इट माइट बी कन्फाइंड विदिन बाउंड्स ऑफ अ स्टेट ऑर अ कंट्री. आता हे काय कनेक्ट करू शकतं, तर स्टेट ऑर अ कंट्री. बघा, आतापर्यंत आपण लॅन बघितलं तर ते फक्त एखादं ऑफिस किंवा एखादी बिल्डिंग फक्त कनेक्ट करू शकते लॅन. आणि त्यानंतर आपण बघतोय मॅन, तर ती मॅन काय करू शकतं, एखादं गाव किंवा सिटी जोडण्याचं काम करू शकतं. आणि आता वॅन बघतोय आपण, वॅनमध्ये आपण काय करू शकतो, स्टेट किंवा कंट्री आपण जॉईन करू शकतो एखादं. ठीक आहे, अ वॅन कुड बी कनेक्शन ऑफ अ लॅन कनेक्टिंग टू अदर्स लॅन वाया टेलिफोन लाईन्स ऑर रेडिओ वेव्स. बघा काय सांगितलंय, वॅन कुड बी कनेक्शन. आता वॅनचं कनेक्शन कसं असू शकतं, कुड बी कनेक्शन ऑफ लॅन कनेक्टिंग टू अदर्स लॅन, म्हणजे एकापेक्षा जास्त लॅन एकत्र आल्या. ओके, मग त्या मर्यादित असतील एखाद्या बिल्डिंग पुरत्या किंवा एखाद्या सिटी पुरत्या, तर ते एकत्रित करून जोडल्यानंतर एक मोठी वॅन तयार होऊ शकते व्हाया टेलिफोन लाईन्स ऑर रेडिओ वेव्स. म्हणजे एकतर वायर थ्रू आपण कनेक्ट करू शकतो किंवा रेडिओ वेव्स थ्रू कनेक्ट करू शकतो. द टेक्नॉलॉजी इज हाय स्पीड अँड रिलेटिव्हली एक्सपेन्सिव्ह. आता ही जी टेक्नॉलॉजी आहे ही खूप स्पीड देणारी आहे आणि रिलेटिव्हली एक्सपेन्सिव्ह सुद्धा आहे, म्हणजे खूपच खर्चिक आहे. अ कम्युनिकेशन मीडियम यूज फॉर वॅन इज टेलिफोन नेटवर्क
और सॅटेलाइट लिंक्स. याचा तर कम्युनिकेशन मीडियम कसं आहे, टेलिफोन नेटवर्कद्वारा आपण कम्युनिकेट करू शकतो किंवा सॅटेलाइट लिंक्सद्वारा आपण कम्युनिकेशन करू शकतो. ड्यू टू लॉंग डिस्टन्स ट्रान्समिशन द नॉइज अँड एरर टेंड्स टू बी मोर इन वॅन. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये खूप मोठा अंतर आहे, खूप मोठा भाग आहे जो आपण कव्हर करतो आहे की नाही वॅनमध्ये. मग आता याच्यामध्ये नॉइज अँड एरर याच्यामध्ये खूप येऊ शकतात, जसं की नेटवर्क कनेक्टिव्हिटी जी आहे ती कधी कधी मध्ये प्रॉब्लेम होऊ शकते. ओके, तर अशा प्रकारे आपण आता 3 टाईप बघितले. पहिला लॅन, दुसरा मॅन आणि तिसरा वॅन. ठीक आहे, तर यानंतर आपण बघणार आहोत की नेटवर्क कॉन्फिगरेशन. नेटवर्क आर्किटेक्चर इज द डिझाईन ऑफ अ कॉम्प्युटर नेटवर्क. आता कुठल्याही कॉम्प्युटरचं नेटवर्क जे आहे ते कशाच्या बेसवरती असते, तर नेटवर्क आर्किटेक्चरवरती डिपेंड असते. इट इज फ्रेमवर्क फॉर स्पेसिफिकेशन ऑफ नेटवर्क्स फिजिकल कॉम्पोनंट्स अँड देअर फंक्शनल ऑर्गनायझेशन अँड कॉन्फिगरेशन. बघा, हे काय फ्रेमवर्क आहे, त्याच्यामध्ये काय स्पेसिफिकेशन दिलेले आहेत की त्याचे कॉम्पोनंट्स काय, फिजिकल कॉम्पोनंट्स, जसे की नेटवर्किंग करताना कोणकोणते कॉम्पोनंट्स जोडावे लागतात, मग ते कशा प्रकारे फंक्शनल वर्किंग करतात त्याच्यामध्ये. ओके, टू ऑफ द मोस्ट वाइडली यूज्ड टाइप्स ऑफ नेटवर्क आर्किटेक्चर आर पीयर टू पीयर अँड क्लायंट साइड. बघा, मेन 2 नेटवर्कचे टाइप्स आहेत, नेटवर्क आर्किटेक्चरचे 2 टाइप्स आहेत. पहिला पीयर टू पीयर आणि दुसरा आहे क्लायंट साइड. तर आपण पहिला बघूया पीयर टू पीयर आर्किटेक्चरमध्ये काय येतं. इन दिस टाइप ऑफ आर्किटेक्चर ऑल मशीन्स कॉल्ड ॲज पीयर. बघा, प्रत्येक मशीन किंवा प्रत्येक डिव्हाइसला आपण काय म्हणतो, अशा प्रकारच्या आर्किटेक्चरमध्ये पीयर म्हणतो. हॅव द सेम स्टेटस अँड दे कॅन कम्युनिकेट विथ एनी अदर पीयर डायरेक्टली. आता याच्यामध्ये प्रत्येक डिव्हाइसला काय म्हटलंय, तर पीयर म्हटलेलं आहे. ओके, आणि त्यांचं प्रत्येकाचं स्टेटस कसं असतंय, ते सेम असतंय. म्हणजे कोणताही डिव्हाइस कोणत्याही डिव्हाइसला डायरेक्टली कम्युनिकेट करू शकतो, डायरेक्टलीच. ओके, अ पीयर टू पीयर नेटवर्क हॅज नो डेडिकेटेड सर्व्हर्स. आता अशा प्रकारच्या नेटवर्कमध्ये कोणत्याही प्रकारचा सर्व्हर नसतोय. ओके, इट्स इम्प्लिमेंटेशन आर मीन फॉर स्मॉल नेटवर्क्स. आता अशा प्रकारचं जे काय आर्किटेक्चर आहे कुठं यूज केलं जातं, तर जिथे बऱ्यापैकी स्मॉल नेटवर्क्स आहेत तिथेच यूज केलं जातं. फॉर एक्झाम्पल, वेन स्टुडंट्स क्रिएट अ नेटवर्क टू शेअर फाइल्स थ्रू ब्लूटूथ और शेअर इट द मोबाईल डिव्हाइस फ्रॉम पीयर टू पीयर नेटवर्क्स फॉर ट्रान्सफर ऑफ फाइल्स. बघा, साधा आणि सिंपल एक उदाहरण दिलेलं आहे. ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून एखादी फाईल दुसऱ्या मोबाईलला शेअर करायची असते. ओके, तर तुम्ही काय करता, एकतर ब्लूटूथने शेअर करता किंवा शेअर इटने शेअर करता. तर ते जे नेटवर्किंग आहे तर ते कोणत्या प्रकारचं नेटवर्क झालं, पीयर टू पीयर आर्किटेक्चरचं नेटवर्क झालं. म्हणजे 2 डिव्हाइस आहेत त्याच्यामध्ये कम्युनिकेशन कसं झालं, डायरेक्टली झालं. ओके, थ्रू ब्लूटूथ और शेअर इट. तर ते झालं पीयर टू पीयर आर्किटेक्चर. अशा प्रकारचा हे आर्किटेक्चर आहे. बघा, यामध्ये कोणताही कॉम्प्युटर किंवा कोणत्याही डिव्हाइसला डायरेक्टली कनेक्ट करू शकतो आणि आपली जी काही माहिती आहे किंवा जे काही कम्युनिकेशन आहे ते करू शकतो. अशा प्रकारचे यामध्ये कोणत्याही प्रकारचा सर्व्हर डेडिकेटेड नाही आहे, डायरेक्टली कनेक्शन आहे इथून इथे किंवा कोणत्याही कॉम्प्युटरमधून कुठेही. असा पीयर टू पीयर डायरेक्टली हे कनेक्शन असतं. यानंतर आहे क्लायंट सर्व्हर आर्किटेक्चर. आता यामध्ये काय बघूया, दिस टाइप ऑफ आर्किटेक्चर इज मोस्ट सुटेबल फॉर लार्जर नेटवर्क. आता या प्रकारच्या नेटवर्कमध्ये आर्किटेक्चरमध्ये आपण बघतोय की क्लायंट साइड. ओके, क्लायंट साइडमध्ये काय येत आहे थोडक्यात, की जिथे जिथे लार्जर नेटवर्क आहेत तिथे अशा प्रकारचं आर्किटेक्चर यूज केलं जातं. सो देर आर 2 टाइप्स ऑफ मशीन्स इन नेटवर्क, क्लायंट अँड सर्व्हर. So there are 2 types of machines in network, client and server. अशा प्रकारच्या नेटवर्कमध्ये, अशा प्रकारच्या आर्किटेक्चरमध्ये जे मशीन्स किंवा डिव्हाइस आहेत त्यांना काय म्हटलं आहे की क्लायंट आणि सर्व्हर. आता पहिला आपण बघूया क्लायंट. अ क्लायंट विच इज सिकिंग एनी रिसोर्स फ्रॉम अनदर कॉम्प्युटर इज अ क्लायंट कॉम्प्युटर. बघा काय सांगितलंय, अ कॉम्प्युटर विच इज सिकिंग एनी रिसोर्स फ्रॉम अ कॉम्प्युटर अनदर कॉम्प्युटर इज अ क्लायंट कॉम्प्युटर. म्हणजे बघा, रिसोर्स लाईक एखाद्या कॉम्प्युटरला आपण जे एक्स्ट्रा डिव्हाइस जोडतो, जसं की प्रिंटर असेल किंवा स्कॅनर असेल किंवा पेन ड्राईव्ह किंवा बाकी जे काही रिसोर्सेस आहेत ते डायरेक्टली त्याचे दुसऱ्या कॉम्प्युटरला आपण
ॲक्सेस करू शकतो. ओके, अ कम्प्युटर विच सीकिंग एनी रिसोर्सेस फ्रॉम अनदर कम्प्युटर दॅट इज क्लायंट कम्प्युटर. फॉर एक्झाम्पल डाउनलोडिंग अन इमेज फाईल फ्रॉम वेबसाईट, ब्राउझिंग इंटरनेट एक्सेट्रा. बघा इथे एक्झाम्पल पण दिले की एखादी फाईल आपण एखाद्या वेबसाईटवरून डाउनलोड करतो किंवा एखादं इंटरनेट आपण ब्राउज करू शकतो. ठीक आहे. द नेटवर्क युजर नॉर्मली युजेस द क्लायंट uses a client computer to perform his day to day work. जसे की आपण आता जे इंटरनेट यूज करतोय ते कशा प्रकारचं आहे, क्लायंट साईडचंच आहे थोडक्यात. आपण काय करतोय, मेन सर्व्हरकडून आपण एखादी रिक्वेस्ट, जसं की आपल्याला जी वेबसाईट आपल्याला बघायची असेल तर आपण ती वेबसाईटचं नाव टाईप करतो आणि मग ती वेबसाईट आपल्याला त्या सर्व्हरकडून आपल्याकडे ॲक्सेस दिली जाते. ओके, मग आपण कोण आहे, ते क्लायंट आहे. आता सर्व्हर बघूया. इफ अ कम्प्युटर हॅज अ रिसोर्सेस if a computer has resource which is served to another computer, it is a server computer. जसे की बघा, if computer has a resource which is served to another computer, जर तुमच्याकडे एखादी रिसोर्सेस नाही आहेत अवेलेबल तर तुम्ही काय करणार आहात की सर्व्हरकडून, आपण मगाशी सांगितलं की एखादी वेबसाईट आपल्याला ओपन करायची आपण, ओके, तर आपण आपल्याकडे नेटवर्किंग नसेल तर आपण काय करणार, त्याला सर्व्हर कोणतं तरी जोडणारच आहे. म्हणून काय करतो, त्या सर्व्हरकडे आपण आपली जी काय वेबसाईटची माहिती असेल किंवा कुठलीही वेबसाईट असेल जी ब्राउज करायची असेल तर आपण ती तिथे टाईप करून त्या सर्व्हरला रिक्वेस्ट पाठवत असतो. अ क्लायंट एस्टॅब्लिश अ कनेक्शन टू अ सर्व्हर. जसे की बघा, आपण वेबसाईट एखादी टाईप केली आणि त्यानंतर काय करतो, त्यामधून ते कनेक्शन एस्टॅब्लिश करतो त्या सर्व्हर थ्रूकडे. अँड ॲक्सेस द सर्व्हिस इन्स्टॉल्ड ऑन द सर्व्हर, आणि ती सर्व्हिस आपण ॲक्सेस करत असतो. अ सर्व्हर इज नॉट मीन फॉर नेटवर्क युजर टू ब्राउझर इन इंटरनेट टू डू स्प्रेडशीट वर्क. बघा काय सांगितलंय, अ सर्व्हर इज नॉट मीन फॉर अ नेटवर्क युजर टू ब्राउज अँड इंटरनेट ऑर स्प्रेडशीट वर्क. तुम्हाला जे सर्व्हर आहेत ते कशासाठी दिलेले नाही आहेत, तुमचे जे काय इंटरनेट ब्राउझिंग करण्यासाठी किंवा स्प्रेडशीटचे जे काय वर्किंग आहे त्याच्यासाठी दिलेले नाही आहेत. तुमचं जे काय मेन महत्त्वाचे जे काय फाईल्स आहेत, कुठले आहेत, मल्टीमीडिया सर्व्हर्स जे आहेत किंवा तुमचे फाईल स्टोरेज सर्व्हर्स आहेत किंवा वेब सर्व्हर स्टोरेज, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे सर्व्हर्स तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत. प्रत्येकाचं विशिष्ट वेगवेगळे काम आहे. ओके, तर आपण काय करतो, नॉर्मली जे सर्व्हर आहे त्यांच्याकडून ॲक्सेस करत असतो. तर हे लक्षात ठेवा की क्लायंट काय आहे आणि सर्व्हर काय आहे. अशा प्रकारचा सर्व्हर आहे बघा. इथे जे काय कॉम्प्युटर्स किंवा जे काही डिव्हाइसेस जोडलेले आहेत ह्या मेन सर्व्हरला कनेक्टेड आहेत. जर मला एका कॉम्प्युटरमधून दुसऱ्या कॉम्प्युटरमध्ये माहिती शेअर करायची असेल किंवा मागवायची असेल तर पहिल्यांदा ती रिक्वेस्ट इथं या सर्व्हरला जाते आणि सर्व्हर थ्रू पुन्हा त्या दुसऱ्या डिव्हाइसला जात असते आणि मगच ॲक्सेस होऊ शकतो. या दोन्हीमध्ये आपण कनेक्शन करू शकतो. ओके, यानंतर येतो मेन भाग, इंटरनेट. आता इंटरनेट तुम्ही सगळ्यांना माहिती असेल की आपण इंटरनेट यूज करतोयच. ओके, आत्ता सुद्धा तुम्ही यूट्यूबवरती हा तास बघत असाल. जसं की तुम्हाला इंटरनेट चालवायला येतंय तरी सुद्धा आपण आता मेन इंटरनेट म्हणजे काय, याचा हिस्ट्री काय आहे हे बघणार आहोत आपण. इंटरनेट मीन्स कनेक्टिंग कम्प्युटर टू एनी अदर कम्प्युटर एनीवेअर इन द वर्ल्ड. जसं की एखादा कॉम्प्युटर तुम्हाला कनेक्ट करायचा असेल इंटरनेटला तर आपण कुठेही बसून तो कनेक्ट करू शकतो. इंटरनेट इज हायवे ऑफ इन्फॉर्मेशन. इंटरनेट काय, एक हायवे आहे इन्फॉर्मेशनचा. द इंटरनेट हॅज वन व्हेरी सिम्पल जॉब टू मूव्ह कॉम्प्युटराइज्ड इन्फॉर्मेशन दॅट इज डाटा नोन ॲज डेटा फ्रॉम वन प्लेस टू अनदर. जसं की आता तुम्हाला माहिती आहे की एखादी आपल्याला माहिती मागवायची असेल, कॉम्प्युटराइज माहिती असेल किंवा कुठलीही माहिती असेल, ते आपण काय करतो, लगेच इंटरनेट ओपन करतो मोबाईलमध्ये आणि त्याच्यामधून आपल्याला जी माहिती पाहिजे ते आपण घेत असतो. द इंटरनेट इज जनरली डिफाईन्ड ॲज ग्लोबल नेटवर्क कनेक्टिंग मिलियन्स ऑफ कॉम्प्युटर. एखादा इंटरनेट काय करतोय, बिलियन्स ऑफ कॉम्प्युटर, लाखो कॉम्प्युटर्स एकत्र जोडण्याचं काम करत असतो. ग्लोबल नेटवर्क आहे. जनरल डिफाईन काय केले ते ग्लोबल नेटवर्क इंटरनेटला. द इंटरनेट इज मॅसिव्ह नेटवर्क ऑफ नेटवर्किंग इन्फ्रास्ट्रक्चर. याचं एक मोठं नेटवर्क आहे इंटरनेट हे. ओके,
with the help of internet, one can easily touch with anyone in the whole world by sending electronic mails by chatting. बघा, आपण एकत्रित जोडण्याचं काम आपल्याला कोण करतं? हे नेटवर्किंग करतं. थोडक्यात नेटवर्क इंटरनेट करतं. यामध्ये आपण इलेक्ट्रॉनिकली मेल सेंड करू शकतो किंवा डायरेक्टली आता चॅटिंग सुद्धा करू शकतो. आता याच्यामध्ये अजून थोडासा इंटरनेटचा भाग राहिलेला आहे. ट्रॅव्हल बुकिंग कॅन बी मेड व्हेरी इझिली. वन कॅन ऑर्डर बुक्स और बाय एनिथिंग ऑनलाईन. जसं की बघा, इंटरनेटद्वारे आपण काय काय करू शकतो? आपण जे बुकिंग करायचं असेल कोणत्याही प्रकारचं ट्रॅव्हलिंग करण्यासाठी, तर आपण डायरेक्टली इंटरनेट थ्रू आपण इझिली करू शकतो. त्यानंतर दिले वन कॅन ऑर्डर बुक्स और बाय एनिथिंग ऑनलाईन. तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर आपण घरी बसल्या डायरेक्टली बुक्स किंवा कोणतीही वस्तू असेल, कोणतीही गोष्ट असेल ती आपण बाय करू शकतो ऑनलाईन. In simple terms, it can be said that internet provides a very strong connection or a network between computers globally, bringing people and other there working close to each other. बघा, थोडक्यात काय तर इंटरनेट हे एकमेकांना जवळ आणण्याचं काम करतं. ब्रिंगिंग पीपल टू देअर, आणि त्यांचं जे काही काम आहे ते सुद्धा क्लोज, जसं की एकत्रित आणण्याचं काम हे इंटरनेट करत असतं. इंटरनेट ही एक खूप मोठी गोष्ट आहे. थोडक्यात हे आपल्याला एक लावलेलं वरदान आपण म्हणू शकतो, ज्याच्या माध्यमातून आपण बरेच कोणत्याही गोष्टी आपण करू शकतो. यानंतर आपण आता बघणार आहोत की हिस्ट्री ऑफ इंटरनेट. जसं की इंटरनेट कधी सुरू केलं किंवा कधी सुरू झालं. द फर्स्ट वर्केबल प्रोटोटाइप ऑफ द इंटरनेट केम इन लेट 1960s with the creation of ARPANET. ARPANET एक ऑर्गनायझेशन आहे. त्याचं बघा लॉंग फॉर्म दिला आहे पुढं, ॲडव्हान्स रिसर्च प्रोजेक्ट एजन्सी नेटवर्क, ARPANET. ओरिजिनली फाउंडेड बाय द US डिपार्टमेंट ऑफ डिफेन्स. ARPANET used packet switching to allow multiple computers to communicate on a single network. हे कशासाठी डिझाईन केलं होतं की एकापेक्षा जास्त जे काही कॉम्प्युटर्स आहेत ते एकत्रित जोडण्याचं काम करण्यासाठी हे ARPANET ही एक एजन्सी आहे, त्यांनी ते डिझाईन केलं होतं. द टेक्नॉलॉजी कंटिन्यूज टू ग्रो इन 1970s, आणि तिथंच ते थांबलं नाही तर 1970s मध्ये सुद्धा अजून त्याची वाढ झाली. आफ्टर सायंटिस्ट रॉबर्ट खॅन अँड वेंटॉन कर डेव्हलप ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल अँड इंटरनेट प्रोटोकॉल. हे एक दोन महत्त्वाचे प्रोटोकॉल्स आहेत जे त्यांनी डेव्हलप केलेले आहेत. और TCP/IP ह्याचा हा जो लॉंग फॉर्म इथं दिला आहे बघा, ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल अँड इंटरनेट प्रोटोकॉल, TCP/IP, कम्युनिकेशन्स मॉडेल दॅट सेट स्टँडर्ड्स फॉर हाऊ डेटा कुड बी ट्रान्समिटेड बिटवीन मल्टिपल नेटवर्क्स. जसं की 1960s मध्ये काय केलं होतं की ते नेटवर्क फक्त तयार झालं, पण त्याच्यामधून तो डेटा कशा प्रकारे ट्रान्समिट झाला पाहिजे त्याला काहीतरी नियम पाहिजेत. प्रोटोकॉल म्हणजे काय तर नियम थोडक्यात. मग कोणत्याही नेटवर्कमध्ये अशा प्रकारचे प्रोटोकॉल्स येत राहतात. तर त्यानंतर काय केलं की या 1970s मध्ये हाऊ डेटा कुड बी ट्रान्समिटेड बिटवीन मल्टिपल नेटवर्क्स. त्या एखाद्या नेटवर्कमध्ये तुमचा डेटा कसा ट्रॅव्हल, कोणत्या नियमातून ट्रॅव्हल झाला पाहिजे यासाठी अशा प्रकारचे प्रोटोकॉल्स तयार केले गेले, TCP/IP. ओके. ARPANET adopted TCP/IP on 1st January 1983, and from there researchers began to assemble the networks of networks that became in modern network internet. बघा, त्यानंतर त्याची खरी सुरुवात 1983 पासून झाली आहे. त्याच्यामध्ये ARPANET adopted TCP/IP on 1st January 1983. From there, researchers began to assemble the network of networks that became the modern internet. बघा, त्यानंतर ARPANET काय अडॅप्ट केले? हे दोन प्रोटोकॉल त्यांनी अडॅप्ट केले. The online world then took on more recognizable
फ्रॉम 1990s. खरी सुरुवात कुठून झाली इंटरनेटची? 1990s. कारण त्यावेळेस काय केलं, 1990 साली WWW वर्ल्ड वाईड वेबची सुरुवात झाली. हे कोणी केली? वेन कॉम्प्युटर सायंटिस्ट टिम बर्नर्स ली इन्व्हेंटेड द वर्ल्ड वाईड वेब WWW. आता जसं की मग सांगितलं की प्रोटोकॉल म्हणजे काय तर नियम. अ प्रोटोकॉल इज अ सेट ऑफ रूल्स दॅट गव्हर्न्स द कम्युनिकेशन्स बिटवीन कॉम्प्युटर्स ऑन अ नेटवर्क. जे काय कॉम्प्युटर नेटवर्कमध्ये आहेत त्यांना काहीतरी जे कम्युनिकेशन करायचं असेल तर त्यांना काहीतरी रूल दिलेले आहेत. ओके. इन ऑर्डर टू हॅव टू कॉम्प्युटर्स टू टॉक टू इच अदर दे मस्ट बी स्पीकिंग द सेम लँग्वेज. आता इथे खाली दिले बघा. जर त्यांना कम्युनिकेट करायचं असेल, दोन कॉम्प्युटरमध्ये जर कम्युनिकेट करायचं असेल तर त्यांची जी काय लँग्वेज असेल ती सेम असेल. ओके. आता याचे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत बघा खाली. पहिला TCP/IP, जसं की हा आपण मगाशी बघितलेलाच आहे. TCP/IP ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल अँड इंटरनेट प्रोटोकॉल. इट ब्रेक्स डाऊन द मेसेज इंटू पॅकेट्स अँड सेंड्स देम टू आउट इंटू द नेटवर्क. हे काय करतो हा प्रोटोकॉल? काय करतो? इट ब्रेक डाऊन द मेसेज इंटू पॅकेट्स. छोट्या छोट्या पॅकेटमध्ये तो तुमचा मेसेज असेल किंवा इन्फॉर्मेशन असेल ती डिवाइड करत असतो छोट्या छोट्या पॅकेटमध्ये आणि पुढे ती सेंड केली जाते त्या नेटवर्कमध्ये. ओके. त्यानंतर पुढचं आहे DNS डोमेन नेम सिस्टम. इट ट्रान्सलेट्स नेटवर्क ॲड्रेस सच ॲज IP ॲड्रेस. जसं की बघा आपण इंटरनेट वापरतो तर प्रत्येक नेटवर्कला इंटरनेट आपण ज्यावेळेस वापरत असतो त्यावेळेस एक प्रोटोकॉल असतो म्हणजे त्याला IP ॲड्रेस दिलेला असतो. ओके. तर DSN काय करतो? ट्रान्सलेट नेटवर्क ॲड्रेस सच ॲज IP ॲड्रेसेस इंटू टर्म्स अंडरस्टूड बाय ह्युमन सच ॲज डोमेन नेम्स अँड वाईस वर्सा. ओके. त्यानंतर तो DHCP डायनॅमिक होस्ट कॉन्फिगरेशन प्रोटोकॉल. इट कॅन ऑटोमॅटिकली असाइंड इंटरनेट ॲड्रेसेस टू कॉम्प्युटर अँड अदर युजर्स. जसं की बघा IP ॲड्रेस असाइन करायचं काम कोण करतो? हा DHCP डायनॅमिक होस्ट कॉन्फिगरेशन प्रोटोकॉल. ऑटोमॅटिकली तो काय करतो? असाइन करत असतो इंटरनेटला ॲड्रेस. ओके. यानंतर पुढचा प्रोटोकॉल बघूया आपण. FTP फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. अ प्रोटोकॉल दॅट इज यूज टू ट्रान्सफर अँड मॅनिपुलेट फाईल्स ऑन द इंटरनेट. आता हा FTP जो हा प्रोटोकॉल आहे हा मला वाटतं आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा असतो. ओके. आपण डायरेक्टली जर फाईल शेअरिंग करायचं असेल तर या प्रोटोकॉलद्वारे सुद्धा आपण फाईल शेअर करू शकतो. FTP फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. त्यानंतर पुढचा प्रोटोकॉल आहे HTTP. जसं की हा तुम्ही बघितला असेल. आपण वेबसाईट ज्यावेळेस एखादी ब्राउज करत असतो त्याच्या आधी हा प्रोटोकॉल दिलेला असतो बघा. हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल अँड इंटरनेट बेस्ड प्रोटोकॉल फॉर सेंडिंग अँड रिसिव्हिंग वेब पेजेस. जे वेब पेजेस आपण ब्राउज करत असतो तो सेंड किंवा रिसीव्ह करण्याचं काम हा प्रोटोकॉल करत असतो. कारण प्रत्येक वेबसाईटच्या आधी HTTP हा प्रोटोकॉल असतोच. तो तुम्ही व्यवस्थित बघायचा आहे. यानंतर पुढचा प्रोटोकॉल होतो IMAP इंटरनेट मेसेज ॲक्सेस प्रोटोकॉल. अ प्रोटोकॉल फॉर रिसिव्हिंग ईमेल्स messages from server on the internet. It is maintain a copy of all emails on server. We can sort filter emails. आता हा IMAP हा जो प्रोटोकॉल आहे याचं काय काम आहे की जे ईमेल्स असतात ते रिसीव्ह करायचं काम हा IMAP हा प्रोटोकॉल करत असतो. आणि याच्यामधून आपण ईमेल्स जे आहे ते फिल्टर करू शकतो, थोडक्यात सॉर्टिंग करू शकतो. त्यानंतर पुढचा प्रोटोकॉल आहे IRC इंटरनेट रिले chat, a protocol used for internet chat and other communications. It facilitates communications in the form of text. जसं की आता आपण चॅटिंग वगैरे करायचं असतं तुम्ही इथं यूट्यूबवरती सुद्धा किंवा कुठेही चॅटिंग करायचं म्हटलं तर अशा प्रकारचा हा जो IRC हा जो प्रोटोकॉल आहे या प्रोटोकॉलद्वारे आपण करू शकतो. यानंतर पुढचा प्रोटोकॉल आहे POP3 Post Office Protocol version 3, a protocol used for receiving emails and remote mail servers. It does not maintain copy on the server. आता हा जो POP3 आहे पोस्ट ऑफिस प्रोटोकॉल वर्जन 3
याचं काय काम असतं, रिसिव्हिंग ईमेल्स फ्रॉम रिमोट सर्व्हर्स, म्हणजे ईमेल जे काय आहे त्यांचं रिसिव्ह करायचं काम हा सर्व्हर करत असतो. आणि हा इट डज नॉट मेंटेन कॉपी ऑन सर्व्हर्स, म्हणजे याची एक्स्ट्रा कॉपी आपण हा प्रोटोकॉल सर्व्हरवरती सेव्ह करत नाही. SMTP सिम्पल मेल ट्रान्सफर प्रोटोकॉल, अ प्रोटोकॉल फॉर सेंडिंग ईमेल मेसेजेस टू द सर्व्हर इन द इंटरनेट, म्हणजे हा जो प्रोटोकॉल आहे याचं काय काम आहे की सेंडिंग ईमेल्स मेसेजेस ते सेंड करायचं काम हा प्रोटोकॉल करत असतो. ओके, तर आतापर्यंत आपण जे प्रोटोकॉल्स आहेत ते आपण बघितलेत आणि जो काय राहिलेला भाग आहे तो आपण पुढच्या तासाला बघणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद.